प्रथम नमन गुरु गणनाथा उमा शंकराचिया सुता चरणावरी ठेवणी माता साष्टांग आपण पुढातन झाले एकदा बस प्रथम नमन गुरु गणनाथा उमा शंकराचिया सुता चरणावरी ठेवणी माता साष्टांग दंडवत दुसरी वंदु शारदा जे चतुराननाची आत्मजा वाक सिद्धी पावी दे सहजा तिची चरण ओढा नमन दंडवत आता वंदु देव ब्राह्मण ज्यांचे पुण्य पावन श्रोते होते सनातन तया माझे नमन दंडवत आता वंदु रंग भूमिका कीर्तनी उभी असती लोका ताळ मृदुंग श्रोते देखा तया माझे नमन दंडवत ऐसे नमन करुणी सकाळा हरी कथा बोले गोवळ्या बोला अज्ञान म्हणुनी खुल्या बाळा चालवे सकाळा नामा म्हणे यैवो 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 कीर्तन रूपी सेवेकरिता निवडलेला अभंग अखिल पोट ब्रह्मांड चालक कर्तुम कर्तुम अन्यथा कर्तुम असणारा की ज्याला प्राप्त करण्याकरता अनंत जन्म घेऊन अनंत साधना कराव्या लागतात तरीही न प्राप्त होणारा जो देव योगी आता धामी तुळशी जो परमात्मा योग्यांचा नाही जप्याचा नाही तप्याचा नाही कीर्तनकार कथाकार कुणाच्याही स्वप्नात न जाणारा देव भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा या परमात्म्याचं अर्ध अंग असणारे जगाचा संसार सुखाचा व्हावा करिता स्वतःच्या संसाराची राखरांगोळी करणारे जगद्गुरु तुकाराम महाराज त्यांचा चार चरणाचा अतिशय महत्वाचा उपदेश प्रकरणातील अभंग सेवेकरिता निवडलेला आहे विठाला सर्व सर्व शब्दशा भावार्थ असाय थोडस लक्षपूर्वक ऐका या अभंगाद्वारे भगवान जगद्गुरु तुकोबाराय मानव शरीर धारण करून आलेल्या जीवाला उपदेश करतात काय उपदेश करतात तुकोबाराय मानवी जीवन प्रगट केल्याच्या नंतर किंवा मानवी शरीर निमिळाल्याच्या नंतर मानवाचं काही आद्य कर्तव्य आहे त्यामध्ये जीवाच्या पाठीमागं काही नियम आहेत काही धर्म आहेत म्हणजे सर्वप्रथम जर आपण पाहू गेलो तर देवे दिला देह भजना गोमटा किंवा म्हणा तेने विन जीवा सुख नोही तुका म्हणे एका तुकोबारे म्हणतात विठ्ठल पांडुरंग परमात्म्याला पाहल्याशिवाय आपल्याला सुखाची प्राप्ती होत नाही अ जन्म आल्याचे सार्थक
विठ्ठलजी देख लिया। पण महाराज या युगामध्ये कलियुगामध्ये करावे कीर्तन भजन प्रमाण तुम कीर्तनाप्रमाणे या ठिकाणी भजन सांगितलं प्रामुख्याने, पण आज आमच्या पाठीमागे एवढा व्याप आहे महाराज, आम्ही प्रापंचिक आहोत, आम्हाला सर्व त्यागून भजन कीर्तन करता येत नाही, मग त्याच्याकरता तुकुबरांनी हा अभंग स्पेशल केला महाराज। सहा धर्म सहा नियम तुकुबरांनी या अभंगात सांगितले, लक्षपूर्वक ऐका गोड आहे महाराज। काय नियम सांगितले तुकुबरांनी? स्वामी काज गुरु भक्ती, स्वामीची सेवा, गुरुची सेवा, पितरांची आई वडिलांची सेवा, आणि आपल्या जीवनामध्ये स्त्रीच्या जीवनामध्ये पतीची मालकाची सेवा, तुकुबारे म्हणतात हे चार धर्म तुकुबाराने सांगितले। जर आपण स्वामीची सेवा केली, जर आपण गुरुची सेवा केली, जर आपण मायबापांची सेवा केली, जर आपण पतीची जर सेवा केली, तर तुकुबारे म्हणतात त्याच्या जीवनामध्ये त्याला देवाचं वेगळी पूजा करण्याची आवश्यकता नाही, कारण हीच विष्णूची महापूजा। याच्यासारखा अनुभव दुसरा कोणता नाहीये का हो महाराज? मग काही लोकांनी प्रश्न केला महाराज, आमच्या जीवनामध्ये आजपर्यंत आम्ही कोणाचं दासत्व स्वीकारलेलं नाही, म्हणजे आमच्या जीवनामध्ये आज आम्हाला मालक कोणी नाही, मग आम्हाला स्वामीची सेवा कशी घडायची? काही लोकांनी प्रश्न केला, आजपर्यंत आमच्या जीवनामध्ये आम्ही गुरु कोणाला मानलं नाही, गुरु कोणाला केलं नाही, आम्हाला देवाची प्राप्ती कशी घडायची? काही लोकांना सांगितलं महाराज आमचा जन्म झाला आणि काही कालांतराच्या नंतर मायबाप नावाचं छायाछत्र आमचं हरवलं, आम्हाला पितरांची सेवा कशी करायची? काही वर्गाने सांगितलं महाराज सौभाग्याचं लेणं अजून आम्हाला मिळालेलं नाही, मग आमच्या जीवनामध्ये भगवंताची पूजा आम्हाला कशी घडायची? तुकुबारे म्हणतात या चार वर्गात तुम्ही बसत नाहीत का? तुमच्याकरता स्पेशल दोन वर्ग दिले महाराज, स्पेशल दोन नियम दिले, स्पेशल दोन धर्म दिले। कोणते कोणते? सत्य बोले मुखे दुखवे अनेकांच्या दुखे, मुखाने सत्य बोला ही भगवंताची महापूजा आहे, आणि अनेकाचं दुःख दूर करण्याचा प्रयत्न करा ही भगवंताची महापूजा आहे। तुकुबारे म्हणतात या सहा नियमापैकी एक का होईना नियम मी पाळेल मी करेल असा ज्यानं निश्चय केला का त्याचं फळ त्याला मिळाल्याशिवाय राहत नाही। बिठाल हा झाला अभंगाचा सरळ सरळ शब्दशः भावार्थ। अभंगावरती सविस्तर चिंतन मांडण्यापूर्वी अल्पासा परिहार तो म्हणजे असा, भगवान परमात्माच्या आश्रमकृपेने साधू संतांच्या आशीर्वादाने समर्थ सद्गुरु हरिभक्तीपरायण नामधारी कौळ बाबा यांच्या आशीर्वादाने, त्याचबरोबर हरिभक्तीपरायण गुरुवर्य आमच्या सर्वांचं श्रद्धास्थान, आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान आदरणीय विष्णुदास नामदेव बाबा चारठाणकर यांच्या आशीर्वादाने, समस्त ग्रामस्थ मंडळी श्री क्षेत्र नानसी यांच्या अनमोल सहकार्याने समापन्न होत असणारा भगवान रुक्मिणी पा प्राण संजीवन पांडुरंग परमात्म्याच्या कलशारोहणाच्या निमित्ताने समापन्न होत असणारा भव्य आणि दिव्य स्वरूपाचा अखंड हरिनाम सप्ताह, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि श्रीमद भागवत कथा येथील आज तृतीय दिवसाची कीर्तन रूपी सेवा माझ्याकडे आलेली आहे। सेवेला प्रारंभ करण्यापूर्वी उपस्थित सर्व हरिभक्तीपरायण महाराज मंडळी सर्वांच्या चरणावरती मी साष्टांग दंडवत ठेवतो। आज काय बघा, भजनी मंडळात थोडीशी कमीतरता आहे, योग आहे, कारण आज वार कोणता आहे? शुक्रवार म्हणलं की आपला काय असतो? बाजार आहे की नाही? हरिभक्तीपरायण आपल्या महाराष्ट्रातील आपल्या जिल्ह्याचं वैभव म्हणावं लागेल, ज्यांनी महाराष्ट्रामध्ये गायन या क्षेत्रामध्ये नाव आपलं अलौकिक केलेलं आहे असे अनिरुद्धजी महाराज ते आज या ठिकाणी कीर्तनाकरता साथीकरता उपस्थित आहेत। त्यांच्या चरणावरती साष्टांग दंडवत, आणि आपली सर्वच भजनी मंडळी अंकुश महाराज असतील, सर्वच भजनी मंडळी सर्वांच्या चरणावरती साष्टांग दंडवत। इंद्राप्रमाणे दोन मृदंगाचार्य आहेत हरिभक्तीपरायण। आणि काय महाराज, आज खरोखर योगायोग आहे सगळा, सगळा योग आहे। कसा सांगून जातो तुम्हाला ऐका, लय चर्चा झाली त्याच्यावर आमची, मला जेवताना मोहन हे पण मोहन सुटायची पाळी आलती माझी आज, लय योगा योग महाराज खरंच ना, म्हणजे आपल्या सत्याचं पहिलं वर्ष आहे, पण पहिल्या वर्षीची एवढा योग कुठेच येत नाही महाराज। एक दोन दिवस सलग दोन माळकरी झाले सत्याचं, पहा दोन दिवस दोन सलग माळकरी झाले, आणि तिसऱ्या दिवशी असा योग आला महाराज, तिसऱ्या दिवशी सगळा कार्यक्रम सत्याचाच चालला।
सत्याचा चालला. सत्य या शब्दावर तो सगळा कार्यक्रम आखाचा. आज कीर्तन कोणाचे मोठ्यान सांगा. तुम्ही एकच नाव घ्या महाराज म्हणूच नका. आज कीर्तन कोणाचे मोठ्यान सांगा. आज कीर्तन कोणाचे नाही महाराज म्हणूच नका. आज कीर्तन कोणाचे बा. आज भागवत कथा तुम्ही कोणाची ऐकली बर. महाराजाचे आज यजमान कोण आहेत सतीश. महाप्रसादाचे यजमान कोण आहेत बर. हे सगळं नियोजन घडून आणणारे कोण आहेत. बाकीचे तर काय सगळं सतीश सतीशच चाललंय महाराज आहे की नाही. आणि परत योगपा महाराज हे सगळं. आणि सगळ्यात महत्वाचं सांगू काय हे चौघ एक दोरी तिथ पुन्हा आज पहा. इथं मी उभा आहे. माझ्या समोर भाऊ बसले. भाऊच्या समोर नाना आहेत. आणि सगळं एक दोरी सगळे सतीच बसलेत पहा. आणि आमच्या सगळ्याला आधार म्हणजे सगळा कोणाचा आहे. हे सगळे आम्ही एकत्रित आलोत म्हणून आमच्या जीवनात संतोष आहे. त्याही पेक्षा परत दुग्धशर करा योग. बघा प्राण प्रतिष्ठा पांडुरंग परमात्म्याची झाली. कलशारोहण कोणत्या देवाचा आहे मोठ्यांनी सांगा. पांडुरंगाचा. माझ्या डाव्या हाताला माझ्या डाव्या बाजूला मृदंग वाजवण्याकरता कोण आहे. तुकाराम महाराज. माझ्या उजव्या हाताला मृदंग वाजवायला कोण आहे. काय संतांचा मेळा महाराज सगळा. पांडुरंग माऊली तुका काय विषयच नाही बाकी आता. पुन्हा काही करायची गरज आहे का नाही. सगळा योगा योग घडून आलेला आहे. सर्वांच्या चरणावरती साष्टांग दंडवत ठेवतो. चला जास्त वेळ न घेता अभंगावरती मला बोलायचंय. सुंदर साऊंड सर्व्हिस आहे. त्यांच्या चरणावरती साष्टांग दंडवत. उपस्थितांपैकी सर्व कीर्तनकार कथाकार प्रवचनकार भागवताचार्य रामानाचार्य गायनाचार्य मृदंगाचार्य टाळकरी माळकरी विनीकरी पारीकरी चोपदार मंडपवाले साऊंड सिस्टम वरे स्वयंपाकावाले आचार्य आजूबाजूच्या परिसरातून खेड्यातून गावातून आलेले सर्व श्रोते मंडळ महिला मंडळ पुरुष मंडळ बाल गोपाल आणि तरुण मंडळ सर्वांच्या चरणावरती साष्टांग दंडवत ठेवतून चिंतनाला आरंभ करतो. विठ्ठल कीर्तनाच्या माध्यमातून मी काही तुम्हाला नवीन नाही. अगदी जुना आहे तुमचा माझा गोड आणि दाट परिचय. तुम्हाला मला माझ्याबद्दल तुम्हाला सर्वांना ज्ञाते माहिती. माझ्या कीर्तनामध्ये काही नियम राहतात. नियम राहतात म्हणजे नेमकं काही जास्त सांगायची गरज नाही. तुम्हाला ही जी मोकळी जागा सुर्डिका मांडपात ही मला आवडत नाही. बघा मोकळी जागा मंडप भरपूर दिलेला. वट्यावरची मंडळी जरा पुढं सारखं नाही. तुम्ही या पुढं वट्यावरची मंडळी या पुढं या तिकडे खुर्चीवर बी बसलेले कुणीतरी या पुढे या पुरुष मंडळी या पुढं. खूप मोठा खर्च केला आपण. इकडं वाट्यावरती चहावाली मंडळी नाही का. नाही व्यवस्थापक तुम्ही तिकडं थांबा नाही तर आमची भानगड होईल पुन्हा चहाची. तुम्ही पुढं पुढं सरका. तिथं काय रिकाम्या जागेत मला उठ नाही लावायचा. सरका पुढं या पुढं पुढं या वा परो पुढे या ना पुढं या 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 पुढं या पुढं या. काय बघा माणसाने नेहमी माणसात बसले की माणसं माणसासारखी शोभून दिसतात. म्हणून माणसाने नेहमी कुठं बसलं पाहिजे. माणसात बसलं पाहिजे. हा आता बसा. ऐका कीर्तन चालू असताना कोणी उठू नका. कीर्तनात कोणी बोलू नका. कीर्तनात कोणी झोपू नका. कीर्तनात मांडी मोडू नका. कीर्तनात फक्त विक्षेप करू नका. कीर्तनात का बोलायचं नाही त्याचं कारण एकच सांगतो महाराज मी. तो खूप बऱ्या म्हणतात कीर्तनी बडबड करीला जो कोणी बेंडूक होवो नी येईन जन्मा. बरोबर. लहान लहान लेकरं लक्ष देऊन ऐका. कीर्तनामध्ये जर बडबड केली तर काय होतंय. हा बेंडक होते बेंडक. लहान लहान पोहर बोलले तर लनुडे बेंडक होतील. मोठा लय माणसं बोलते खाक्या बेंडक होतील म्हणून बोलायचं नाही. सगळ्यात महत्वाची तुम्हाला एक सूचना करतो. बघा कीर्तन चालू असताना माझ्या कीर्तनात जरा संवाद करण्याची मला सवय. माझ्यासोबत बोलत चला. एरवी नका चर्चा करू पण माझ्यासोबत बोलत चला. म्हणून मी काही प्रश्न विचारल्याच्या नंतर माझ्यासोबत सर्वांनी बोलत चला ही सर्वांना विनंती करतो. बोलतान का मोठ्याने सांगा. बोलतान का. तुम्ही जेवले का. जेवले तुम्ही. जेवल्यासारखं बोला. बोलतान का. मोठ्यानं बोला बरोबर. बोलतान का. असं मंडपाच्या बाहेर आवाज गेला पाहिजे. आता कीर्तनात कोणी झोपायचं. जोरात जोरात. कीर्तनात कोणी झोपायचं. कीर्तनातून कोणी उठायचं. कीर्तनात कोणी मांडी मोडायची. कीर्तनात कोणी भजन करायचं. भजनही नाही करायचं का. असं नाही. भगवंतांनी ज्यांना ज्यांना अनमोल किमतीचे हात दिलेत का त्या सर्वांनी टाळी वाजवून भजन करा. विठ्ठला. अभंगाश्री तुकोबारांच थोडस लक्ष पूर्वक आहे का. या अभंगाद्वारे भगवान जगद्गुरु तुकोबार मानवी शरीराला आलेल्या जीवाला धर्म नियम शिकवतात म्हणजे उपदेश करतात. का करतात महाराज उपदेश.
का करता तो उपदेश, कुणाला करता तो उपदेश? केवळ आणि केवळ मानवी शरीरात आलेल्या जीवाला उपदेश करतात. का करतात? त्याचं एकमेव कारण आहे महाराज, ते उपकारासाठी आले घर जावे कुंठी. संत नाही था आले का महाराज? कशा करता आले? उजडावयालो वाटा करा एकच काम करता आले. कशा करता? बुडत है जन न देखवे डोळा. हे जे जग आहे, जगातील जे जीव आहेत, हे जे जीव आहेत का, हे दुःखांकित आहेत. दुःखामध्ये अगर फटताय म्हणून यांना दुःखातून वरती काढण्याकरता हो हो वाढावया सुख भक्तिभाव धर्म कुळाचारे नाम विभूवाचे. सुख प्रगट करून देण्याकरता संत तुम्हाला मला या ठिकाणी सुखाची प्राप्ती करून देण्याकरता आलेत महाराज. आणि म्हणून सुखाचा उपदेश तुम्हाला मला या ठिकाणी संत करतात. का करतात? कारण आपण देवाला दिलेलं जे वचन आहे का ते विसरलो महाराज. काय भजन करल म्हणून आपण वचन दिलं देवाला, पण विसरून गेलो आपण. चला विसरले तया थोर झाले हनी पचते लखाणी तेल खाने चौऱ्याऐंशीची सगळे आले पण रामाचीच कमी होती. म्हणून राम महाराज आले महाराज. वा तुकोबारा म्हणतात आपण विसरलो महाराज, देवाला वचन दिलं ते विसरलो आणि म्हणून उपदेश करण्याची वेळ आपल्यावरती आली. उपदेश करतात तुकोबारा. काय उपदेश करतात महाराज? भगवंताच्या प्राप्तीचा उपदेश करतात. कशाने मिळेल महाराज? या कलियुगामध्ये आम्हाला देवाची प्राप्ती कशाने होईल? तुकोबारा म्हणतात कीर्तन भजन करा. नाही हो महाराज, एवढा वेळ आमच्याकडे नाहीये, एवढा व्याप आहे आमच्या पाठीमाग, आम्हाला भजन कीर्तन करण्याकरता वेळ नाही. मग तुकोबारांनी आहे त्या वर्गामध्ये आहे त्या जीवांकरता सुंदर गोड उपदेश केला तो अभंगाच्या पहिल्या चरणात. स्वामी स्वामी काज गुरु भक्ती पितृ वचन सेवापती. अभंग खूप गोड आहे महाराज.
अभंगाच्या प्रथम चरणामध्ये चार धर्म तुकोबरांनी आपल्याला शिकवले. मी लवकर अभंगात प्रवेश केला कारण आपल्याकडे वेळ कमी आहे. चार धर्म तुकोबरांनी सांगितले प्रथम चरणामध्ये कोणते कोणते. स्वामी काल गुरु भक्ती. स्वामीची जर मालकाची जर आपण सेवा केली तर तुकोबर म्हणतात देवाचं भजन करण्याची गरज नाही. पण महाराज आजच्या युगात हे लागू पडत नाही महाराज. का? कारण आजच्या युगात कोणी कोणाची सेवा करायला तयार नाही आहे का? नाही महाराज. जमीनदार लोकांना सातबारे कमी करायला लागलेत. कशामुळं? मजुरच भेटाना सेवा करते का कोणी महाराज? नाही महाराज. पण ऐका, मालकानी जर मालकाची जर सेवा चाकराने मालकाला स्वामी म्हणून जर केली त्याला फळ काय भेटतो? घडलेली घटनाने उदाहरण सांगतो तुम्हाला. स्वामी हा शब्द समोर आला, स्वामीची सेवा हा शब्द जर समोर आला तर माझ्या डोळ्यासमोर एकच उदाहरण येतो महाराज. कुणाच? दासत्व निकट हनुमते पै केले म्हणून देखिले रामचरण. बघा, गाव असं नाही की त्या गावात मारुतीचं मंदिर नाही. का नाही? त्याचं कारण आहे महाराज. ज्यानं ही सृष्टी निर्माण केली त्या ब्रह्मदेवाचं विश्वामध्ये फक्त एकच मंदिर आहे पुष्करला, परत मंदिर नाही. हनुमंताचे गावागावात मंदिर आहेत का? त्याचं कारण आहे का सांगतो तुम्हाला. कीर्तन आटोपलं आणि कीर्तन संपल्यानंतर कथा संपली, कथा संपल्यानंतर भाऊ मी गावाकडे जायला निघालो. निघालो गावाकडे जायला. जाता जाता काय केलं? म्या खिशातून काढायची पेटी काढी. मी काय बिड्या पेत नाही पण काढली म्या पेटी आणि एखाद्याचं घर पेटून दिलं. कापसानं भरलेलं घर मी एखाद्याचं पेटून दिलं. आबा खरं सांगा, तुम्ही मला मांठ्याच्या पलीकडे जाऊन देतान का? जाऊन देतान का? नाही जाऊन देणारच नाही ना. नाही जाऊ देणार. मग एक घर जर पेटवलं तर तुम्ही जाऊन देणार नाही. माझ्या हनुमंतरायनं अशी सोन्याची लंका पेटवली महाराज. तुकोबरांनी त्याला धन्यता दिली. जाळी येली लंका धन्य धन्य मने तुका. का धन्यता दिली? त्याचं कारण आहे का? त्या हनुमंतानं स्वतःच्या स्वार्थाकरता लंका नाही पेटवली, मालकाच्या सेवेकरता. किती मालकाची सेवा केली महाराज? किती सेवा केली? ज्या दिवशी प्रभू रामचंद्राचा राज्य अभिषेक झाला का, गोडे लक्ष देऊन ऐका, प्रभू रामचंद्राचा राज्य अभिषेक झाला का त्या दिवशी सर्वांचा सत्कार प्रभू रामचंद्रजी करत होते. हे लंबीची लंबी यादी आलेली होती पण त्या यादीमध्ये माझ्या हनुमंताचं नाव नव्हतं. आणि योगायोगानं बाप्पा ती यादी पळली जानकी माता सीतेच्या हातामध्ये. सीतेनं यादी पाहिली आणि खाली पर्यंत नाव वाचले माझ्या हनुमंत नाव हनुमंताचं नाव नव्हतं. तळपायाच्या मस्तकाला येईल मालक ज्यानं साता समुद्रापार उडी मारून माझा शोध लावला. माझ्या करता या ठिकाणी संकट रावणासारख्या शत्रू सोबत पेलवलं त्या माझ्या हनुमंताचं नाव यादीमध्ये नाहीये. का नाही? जानकी मी नाही देऊ शकत त्याला. नाही देऊ शकत? का देऊ शकत नाही? प्रभू रामचंद्रांनी सांगितलं. काय देव उताची वावे उत्तराई केवी तो हा पाई जीव तोडा. जानकी हनुमंताच्या पायाजवळ मी माझा प्राण जरी दिला तर हनुमंताच्या उपकारातून मी उत्तीर्ण होऊ शकत नाही. काय उपकार केले हनुमंताने? ऐकायचं तुला जानकी, ऐक. ज्या वेळेला प्रभू रामचंद्र सांगतात ज्या वेळेला माझं आणि रावणाचं युद्ध प्रारंभ झालं का जानकी, त्यावेळेला पहिल्या दिवशी रावणाचं अर्ध सैन्य संपलं. मध्यरात्री रावणाला झोप येत नव्हती. रावणानं त्याचा भाऊ त्यांचा बंधू कुंभकर्णाला उठवलं आणि दुसऱ्या दिवशी तो कुंभकर्ण नावाचा राक्षस रणांगणामध्ये आला. जानकी तो एवढा बलाढ्य होता, एवढा मोठा होता, रणांगणात त्यानं जर पाय टाकला, रामायणामध्ये अतिशक्तीचं लक्षण आलेलं आहे त्याचं, एवढा मोठा होता कुंभकर्ण. समुद्रात जर त्यानं पाय टेकला तर समुद्राचं पाणी त्याच्या घोट्याला लागत होतो, एवढा मोठा. रणांगणात जर तो आला पाय टाकल्याबरोबर पायाखालीच 5-25 वानर चिरडून मारायचे, एवढा मोठा होता. जानकी त्यानं एकच उद्योग सुरू केला,
ज्याप्रमाणे आपण पोहे मुरमुरे शंगादाणे असे पोत्यातून काढून खातो का, तसे तो वानर असे पकडायचा आणि तोंडात टाकायचा. वानर पकडायचा आणि तोंडात टाकायचा. एक वानर पकडलं जानकी त्याने, तोंडात टाकण्याकरता ते वानर आपल्या तोंडाच्या जवळ हात दिला, पण कुंभकर्णाच्या नाशिकेनं त्याचा सुगंध आला, वास आला नाकाला. वास आल्याबरोबर प्रसन्न झाला कुंभकर्ण, असं बाजूला केलं त्या माकडाला. माकडाचा चेहरा मस्तक पाहलं, त्याला विचारलं तुझं नाव काय. त्या माकडानं सांगितलं या शरीराला गंधमाधन म्हणतात. गंधमाधना मी तुझ्यावरती प्रसन्न आहे, तुला जर जगावा वाटत असल तर माझ्याकडे एक सोल्युशन आहे, उपाय सांगा ना मला, मराव कुणाला वाटतं मला वाटतं. ज्ञानोबार आहे म्हणतात मर आहा, मरण हा शब्द देखील आपल्याला सहन होत नाही. त्या माकडाला देखील वाटलं ठीक आहे, मग काय माझा काय काय उपाय तुझ्याकडे. गंधमाधनानं सांगितलं, कुंभकर्णानं सांगितलं, गंधमाधना तुला जर जगावंस वाटत असेल तर रामाच्या सैन्याचा त्याग कर, रावणाच्या सैन्यामध्ये ये. माकड होत महाराज ते, त्या माकडानं सांगितलं कुंभकर्णा मी मरेल रामाचा म्हणून, पण रावणाचा म्हणून जगण्यात मला आनंद नाही. मूठ अगदी पिळवली, लालूच दिली. गंधमाधना तू जर रामाचा त्याग करून रावणाच्या राज्यात रावणाच्या सैन्यात जर आला तर सेनापती करतो तुला. सांगितलं नाही राजा, अरे लंकेचा राजा करतो, दास होऊन तुझी मी सेवा करतो, पण रामाचा त्याग करून रावणाकडे ये. त्यावेळेस नाही दिलं उत्तर, नाही म्हटल्याबरोबर कुंभकर्णाने मीठ अगदी मूठ अगदी पिळवली महाराज, रक्ताच्या चिळकंड्या बाहेर पडू लागल्या. अ कुंभकर्ण म्हणतोय गंधमाधना फक्त एकदा मी रावणाचा आहे म्हणून तुला जीवदान देतो. नाही म्हटला, आणखी मूठ पिळवली, आतडे बाहेर पडले. जानकी त्या कुंभकर्णानं मूठ पिळवल्या बरोबर त्या गंधमाधनाचा प्राण गेला, पण प्राण जात असताना देखील त्या गंधमाधनाच्या मुखात एकच शब्द होता, श्री राम श्री राम. राम राम म्हणत तो गंधमाधन मृत्यूच्या मुखात गेला, पण रावणाच्याकडे नाही गेला. सांग जानकी, ज्यांनी माझ्या करता माझ्या करता स्वतःचा प्राणपणाला लावला, एवढी सेवा या माकडाने केली, मग मी काय दिल्याच्या नंतर यांच्या उपकारातून उत्तीर्ण होईल? नाही होऊ शकत. म्हणून जानकी हनुमंताची एवढे माझ्यावरती उपकार आहेत, काय देव त्याशी व्हावे उत्तराय. माझा प्राण जरी दिला तरी मी उत्तीर्ण होऊ शकत नाही, एवढी सेवा हनुमंताची आहे. बरं सेवेचं फळ काय? एवढं मोठं फळ आहे महाराज, एवढं मोठे फळ, सेवा केली त्याचा परिणाम काय आहे का? विनोदानं माझे गुरुवरे भारतीदास साहेबराव महाराज कुठाळकर एक प्रसंग सांगायचे, परिणाम काय होतो सेवा केल्याच्या नंतर, परिणाम काय येतो ऐका. एवढा मोठा परिणाम येतो महाराज, प्रभू रामचंद्रन रावणाचं युद्ध चालू असताना, प्रभू रामचंद्रन रावणाचं युद्ध चालू असताना लक्ष्मण पुढे सरकले, पलीकडून इंद्रजित आले, इंद्रजित आले पलीकडून, इकडून लक्ष्मण होते. लक्ष्मणाला बाण लागला, शक्ती लागली, हनुमंत गेले द्रोणागिरी आणला, परत लक्ष्मण जिवंत झाले आणि लक्ष्मणानं बाण मारला आणि त्या इंद्रजिताचा वध केला. आता लक्ष पूर्वक ऐका, इंद्रजित धारा तीर्थी पडला, मेला इंद्रजित. इंद्रजित इंद्रजिताच्या बायकोचं नाव काय होतं? वा सुलोचना. इंद्रजिताच्या बायकोचं नाव काय होतं? सुलोचना. बरं सुलोचना ही कोणाची मुलगी होती? लक्ष्मणाची. मग रडत आली ती, पळत आली लक्ष्मणाकडं, बाबा काय झालं बाळा, बाबा माझ्या कपाळाचं कुंकू पुष्प, कोणी मारलं तुझ्या बालकाला सांग. एका बाणामध्ये त्याचं शिर धड वेगळं करतो मी. सांगितलं तुम्ही तर मारलं माझ्या मुलाला, माझ्या पतीला. मी मारलं म्हणे कसं काय? जो इंद्रजित मारला तो माझा मालक होता. मग आता पोरीनं सांगितलं माझा मालक मला जिवंत करून पाहिजे, जिवंत करून पाहिजे. पोरगी हट्टाला पेटली महाराज. लक्ष्मणाला वाटलं आता काय करावं, मग लक्ष्मण निघाले महाराज, धावत धावत निघाले. इकडे फटाक्या वाजल्या महाराज, हो जे जेकार होऊ लागला इंद्रजित पडल्या म्हणून. लक्ष्मण धावत धावत आले प्रभू रामचंद्राकडून. प्रभू रामचंद्राला सांगितलं दादा आज लय वाईट झालं. काय झालं लक्ष्मणा? इंद्रजित मेला. अरे बरं झालं, ज्याच्याकरता 14 वर्ष तू उपवाशी राहिला मेला तो बरं झालं, नाही ना वाईट झालं का? कारण दादा तो आपला जावाई निघाला. मग पोरगी म्हणते माझे मालक जिवंत करून पाहिजे, आता काय करायचं? महाराज ठरलं दोघांचं बी, ठराव पास झाला, प्रभू रामचंद्राची सही शिक्का झाली,
लक्ष्मी म्हणती सही शिक्षा झाली. हे माकड आपली वाटच पाहत होते, माकड वाट पाहत होते. लक्ष्मी म्हणाले, लक्ष्मणाने सांगितलं जाप आपलं घरी. म्हणे का ठरलं? म्हणे आमचं मालकाचं, आमचं मालकाचं ठरलं इंद्रजित जिवंत करायचा. माकड म्हणले फोकट मेलो आपण, फोकट मेलो आपण झाडपाला खवणारे. हे युद्ध झालं किती एक झालं म्हणलं द्या सोडून विषय. पण एक माकड चतुर होतो महाराज, ते बारकुस माकड जे पळत गेलो का नाही, मोठं जे प्रमुख माकड होतं का, ते संतत होत ना महाराज. ते माकड आपलं मांडी घातलेली होती, गळ्यात इना होता, हातात चिपळी घेतली, त्याच एकच चालू होत काय. श्री राम जय राम जय राम. विभागीय प्रचार प्रमुख आहे म्हणले मी, मला हानव्या म्हणतो काय झालं रे. ते माकड म्हणलं काय भजन करतो त्याच्या नावानं ती एक झाली दी तापुनी ना महाराज. नाही राहावलं त्या माकडाला. हनुमंत म्हणला अरे कोणतं शहाणं म्हणतो रे असं, अरे ज्याच्या करता आटापिटा करून जो इंद्रजित मारला का ते म्हणते जिता करायचा. हनुमंतानं गदा उचलली, कोणता शहाणा म्हणतो रे. त्या हनुमंतला माकड म्हणलं इथं काय ट्रू ट्रू करतो, चल ना बैला अध्यक्ष कर. चल ना म्हणलं प्रभू रामचंद्राकडं, ज्याची घरी सेवा त्याच्या भय काय दिवा. हनुमंतानं गदा उचलली ना आले महाराज. आल्या बरोबर प्रभू रामचंद्राकडं पाहलं, म्हणले मालक काय. हनुमंता खाली मान घातली महाराज प्रभू रामचंद्राने. काय हनुमंता मी ऐकलंय ते खरंय का? काय ऐकलं तू हनुमंता? मी असं ऐकलंय इंद्रजित जिवंत करायचा. हो कसं काय? हनुमंता तो आमचा जावाई निघाला. हनुमंत म्हणले मग मालक इंद्रजित जर तुमचा जावाई तर रावण तुमचा कोण झाला? ई भाई. आणि सीतेला कोण नेलं? आमच्यात नाही म्हणे एवढा माताळा. हनुमंतानं जी उडी मारली महाराज चित्रकूट पर्वतावरती गेले, वाल्मिकाच्या समोरचं रामायणातलं पान काढलं, रामप्रभूला आणून दाखवलं. मालक वाल्मिक जन लिहिलंय इंद्रजित मारायचा लिहिलं, जिवंत करायचा लिहिलं. मला तुम्हाला हा दृष्टांत का सांगायचा होता? लक्षपूर्वक ऐका. प्रभू रामचंद्राच्या समोर येऊन प्रभू रामचंद्राला जाब विचारण्याची ताकद हनुमंतामध्ये आली कुठून? स्वामी काज मालकाची सेवा केली, परिणाम प्रभू रामचंद्राला खाली मान घालावं लागली महाराज. हनुमंताला प्रभू रामचंद्र मिळाले. दुसरा धर्म आहे गुरु भक्ती. तो खूप बरं म्हणतात गुरुची सेवा करा, देवाचं भजन करायची गरजच नाही. आजच्या युगामध्ये लय अवघड झालं महाराज, लय अवघड झालं. माणसं जशी कपडे बदली ते तसे गुरु बदलायला लागले. लय अवघड झालं महाराज, एकावरती तर विश्वासच नाही. आणि आता तर एक नवीनच फ्याड आलंय महाराज, नवीनच फ्याड आलंय. काही काही लोक गळ्यात गुरु घाली तेच बायलाच्या घंटीसारखा, खिशाला पेनही गुरु. मी एक माणूस पाहिला 8-10 दिवसापूर्वी, त्याच्या गळ्यात फोटो त्या गुरुचा, खिशाला पेन त्या गुरुचा. म्हणलं हे कोण आहेत तुमचे? ते म्हणलं हे आमचे गुरुदेव आहेत. म्हणलं बरं बरं बरं. आणि परवा दिवशी त्याला भेटलो, त्याच्या गळ्यात गुरु नाही, पेन नाही. मी म्हणलं कसं काय झालं? बदलले म्हणे गुरु. नाही महाराज, गुरुवरती श्रद्धा ठेवा, श्रद्धायुक्त अंतकरणाने गुरुची पूजा करा. गुरु अनाधिकारी असू द्या, अनाधिकारी असू द्या,
शिष्याने जर सेवा केली तर शिष्याचा मोठा अधिकार बनतो महाराज. असे अनेक उदाहरणं देईन मी तुम्हाला. एकलव्याचं उदाहरण आहे, एकलव्याचं उदाहरण आहे. गुरुजीनं काही शिकवलं नाही, मातीचा पुतळा बनवला आणि त्याच्यापासून धनुर्विद्या शिकले. अर्जुनापेक्षा श्रेष्ठ झाले. म्हणजे गुरु अनाधिकारी असू द्या, शिष्यानं श्रद्धायुक्त भावनेनं जर गुरुची सेवा केली तर देवाचं भजन करायची गरज नाही. त्याच्याकरता आणखी एक उदाहरण देतो. ज्यांचा अभंग मी सेवेकरता घेतला का, ते जगद्गुरु तुकोबा राय, त्यांचे एक पट शिष्य होते महाराज, त्यांचं नाव निळोबा राय. काय असते गुरुची सेवा ऐका निळोबा रायच्या चरित्रावर. निळोबा राय तुकोबा रायकडे अनुग्रह घेण्याकरता आले. आल्याबरोबर तुकोबा राय देहो गावामध्ये बहिर दिशेला बसलेले होते पटांगणामध्ये. वाटेवरती येता येता निळोबा रायनं पाहिलं आणि तुकोबारांचं भजन चालूच होतं महाराज, कारण ते संत होते. पानुरंग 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 भजन चालू होतो. निळोबारायनं पाहिलं, निळोबारा म्हणले काय बावळट माणूस आहे, पवित्र विठ्ठलाचं नाम अपवित्र जागेवरती घेतोय, काय बावळट माणूस आहे. म्हणे गेले तिथून पुढे, ओ तुकाराम महाराजांचं घर कुठे, म्हटले हे घर आहे. आले महाराज, पुरीला विचारलं तुकाराम महाराज कुठे गेले, भगीरथीनं बसवलं पाण्याचा तांब्या पाणी पिण्याकरता दिला, हातात गुळ ठेवला. तुकाराम महाराज बहिर दिशेहून आले, पाणी घेतलं, पायावरती सुळ भरली. हे कोण, हेच तुकोबारा, हेच माझे पिताश्री. निळोबारा म्हणले फसलो मी. अरे खूप ख्याती ऐकून आलो होतो अनुग्रह घेण्याकरता, पण तुम्हाला देवाचं नाव कुठं घ्यावं हेही कळत नाही. नाही जात म्हटलं. मग तुकोबारांनी सांगितलं मी तरी त्याला काय करू, माझी माझी घेतलाशी. अशी अवस्था व्हायला पाहिजे महाराज. तुकोबारा म्हणतात माझी अवस्थाच अशी झाली, जीभ माझ्या हातात राहिली नाही, नाही हातात राहिली, ती भगवंताच्या ताब्यात गेली. अशी अवस्था व्हायला पाहिजे महाराज. तेव्हा संतत्व येत, तेव्हा कुठेतरी संत किंवा आपला परमार्थ फलद्रूप होतो. आपली अवस्था तशी होतच नाही महाराज. आपलं भजन कसं आहे न सांगितलेलं बरं महाराज. आपलं भजन कसं आहे, आता तुमचं गाव येतं म्हणजे एका गावाची झाली तीन गावं, लय पसारा पांगला. मग जुन्या काळामध्ये जुन्या गावात तुमच्या एकादशी होत्या, इथं बी असते ना एकादशी, है की नाही, भजने असते ना गावात, इथं बी काही काही मग त्याचं भजन असतं पा. गावागावात एकादशीचं भजन असतं, मग भजन असतं एकादशीचं. मग भजन आपलं भजन कसं असतं ऐका, एकादश कोणाची याच्यावर अवलंबून असतं आपलं भजन. द्वादशीला जर चांगला पुका खाला असेल का, मग रातभर चलतं पनिसा पनिसा सानिसा सानिसा गहू निसा तांदूळ निसा रातभर चलतं. आणि एखाद्या गरीब माणसाची जर द्वादश असेल, भजन सुरू झालं की गंगाला म्हणतो आणशा आपा गेली निघून, बंद कर बंद कर. लगेच भजन बंद होतं. या आपलं भजन आहे महाराज, या आपलं भजन पन्ना ऐका. माझी मजा झाली याना भरवाच्या. तुकोबारा म्हटले मी तरी काय करू, त्या दिवशी अनुग्रह नाही दिला महाराज. आणि मग निळोबाराला एक दिवस कळलं, तुकोबारा वैकुंठाला गेले. हे कळायला बरोबर ऐकाना निळोबाराने गुरु बदलले नाही, गुरु बदलले नाही. मग माझे गुरु मला अनुग्रह न देता वैकुंठाला गेले कसे, याला म्हणतात गुरुवरती प्रेम. कसे गेले, 14 दिवस निळोबारांनी अन्नापाण्याचा त्याग केला आणि फक्त एकच सुरुवात केली, तुकाराम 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 तुकाराम. 14 दिवस अन्नपाण्या सोडून महाराज व्याकुळ झालं शरीर. देवाला काळजी आली, देवानं त्या ठिकाणी निळोबाराच्या समोर आले. निळा मी देव, डोळे उघड. डोळे उघडले निळोबारायला, पाहलो महाराज देवानं. निळोबारायने देवाला पाहिलं, निळोबाराय म्हटले देवा तुझे लागी चक्रपाणी मातोनिया.
चक्र पाणी वाचून या देवा. अरे मोठ्या माणसानं बोलवल्याशिवाय कुठे जाऊ नये, तुला कोणी बोलवलं देवा, जा मागे. देव निघाले. देवाला वाटला आपण जाऊन तुकुबारेला पाठवण्यापेक्षा देवानं तुकुबारेचं रूप घेतलं, देवच परत आले. पाहिलं निळुबाराने, निळुबारा म्हणले देवा तू कोणाच्याही रूपात ये. निळा म्हणे आम्ही न ओळखोजी देवा, तू कयाचा धावा करीत असे. महाराज जगद्गुरु तुकुबारेला यावं लागलं महाराज. म्हणून ऐका मी तुम्हाला प्रश्न विचारतो, जेवढे जागे असतील तेवढे माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. निळुबारेने देवाचं भजन केलं होतं का? नाही. कुणाचं केलं होतं? गुरुचं केलं होतं. मग देव आला नाही का? आला. म्हणून तुकुबाराय म्हणतात आपण ची देव गुरु, आपण ची देव प्रेम भाव आपणची देव होय गुरु. निळोबारांनी गुरुची सेवा केली, देव मिळाला. हनुमंतांनी मालकाची सेवा केली, देव मिळाला. तिसरा धर्म तुकुबाराय सांगतात पितृवचन. माय बापाची सेवा जर केली तर देवाचं भजन करायची गरज नाही महाराज. नाही बाकड कथा सांगणार नाही मी, एकच उदाहरण सांगाल शास्त्रातलं पुराणाचं. पुंडलिकाचा भावार्ता गोकुळी उलीता. विटेवर जो पांडुरंग परमात्मा आला का तो कशा करता आला? पुंडलिक रायाच्या मायबापाची सेवा पाहण्याकरता आला. मग आल्याबरोबर देवानं सांगितलं पुंडलिक मी आलो आहे. पुंडलिक रायानं सांगितलं देवा माझ्या आई वडील माझ्या मांडीवरती गुडघं टेकून झोपलेले आहेत, मस्तक टेकून झोपलेले आहेत. देवा माझ्याकडे वेळ नाही, तुला जर वेळ नसेल तर निघून जा, वेळ असेल तर मागे फिरकावली वीट. वीट फेकवली, विटेवरती देवाला उभा केलं. किती दिवस झाले तो? युगे झाले. आजही तो विटेवरती उभा आहे. मला सांगा पुंडलिकरायानं कोणत्या देवाचं भजन केलं? नाही. मायबापाची सेवा केली पण देवाला का? कारण तुकोबाराय म्हणतात पितृवचन. म्हणून ऐका हनुमंतानं मालकाची सेवा केली, देव मिळाला. निळोबारांनी गुरुची सेवा केली, देव मिळाला. पुंडलिकरायानं मायबापाची सेवा केली, देव मिळाला. हे तीन धर्म झाले. आणि तुकोबारेला त्याच काळात वाटलं होतं पुढे भविष्यामध्ये कलियुगात आरक्षण सुटन. कोणाला? राखीव महिलाला आरक्षण सुटन. म्हणून तुकोबारेंनी इथं सुद्धा आरक्षण देऊन टाकलं. चौथा धर्म स्पेशल द्याला. कोणासाठी? महिलांसाठी. सेवापती मालकाची जर सेवा केली तर त्या बाईला कोणत्याच देवाची पूजा करायची आवश्यकता नाही. मालकाची सेवा खूप गोड आहे महाराज. महिलांची संख्या हिरे बी परमार्थात जास्त असते, कीर्तनातही जास्त आहे महाराज. बघा आता बघू आपण परीक्षा करून थोडीशी. रोज सकाळी उठल्याच्या नंतर स्नान झाल्याच्या नंतर कोण आपापल्या मालकाचं दर्शन घेतं बघू बरं. आपण करा हात वर. 1 2 3 4 5 कोणीच नाही. मला वाटलं असलं कोणीतलं भाऊ सांगा पुतळा बांधाय खरा. त्या मी दर्शन घेतात महाराज आपलं. त्या मग विचार करा महाराज, चार दाणे डोक्यावरती पडल्याच्या नंतर सर्व स्वतः त्याग करून आपल्या सोबत येतात, एवढा त्याग आहे महाराज त्यांच्या जीवनात. आपलं दर्शन घेणार नाहीत का? घेतात. पण मी नेहमी सांगत असतो पतीनं बी जरा थोडस पतीनं वागाव ना.
आपल्याला शुक्रवारच्या दिवशी येताना रोड पुरत नाही कुठला आलो मी करायला मग त्या कशी सेवा करतात महाराज मी तर म्हणतो महाराज माणसं एवढे बिघडले महाराज एवढे बिघडले कबीरदास महाराजांनी सुंदर सांगितलं दारू गांजा मत पियो यारो अक्कल गुंग हो जाती है दारू गांजा मत पियो यारो दारू गांजा मत पियो यारो अक्कल गुंग हो जाती है अक्कल गुंग अनिरुद्ध महाराजांनी गायलं महाराज दारू गांजा मत पियो यारो अक्कल गुंग हो जाती है अपने पल्लू का दाम खर्च कर मुमे मती जाती है कबीरदास महाराज म्हणतात नका पिऊ महाराज नका पिऊ पण आता एवढं युग बिघडलं महाराज आणि मी तर नेहमी सांगत असतो कीर्तनकाराने कोणाला दारू पिऊ म्हणायचं पिऊ नको असं म्हणायचं नाही का कारण आमचं जर लोकांना ऐकलं असतं महाराज तर मायबाप सरकारनं एक एक कीर्तनकार एका एका तालुक्याला 35,000 रुपये महिना देऊन ठेवला असता कायदाच नसता कायदा अहो तुम्ही ऐकतात हेच आमचं बरं महाराज आमच्या घरचं आमच्या ऐकणं जर त्यानं ऐकलं असतं तर एवढी वनवन फिरण्याची पाळी आपल्या आली असती का आमची मजा खरं बाप्पा आमची मजा तुमच्याकडे आलो तरच होती तुमच्याकडे आलं का बसायला गादी टेकायला टक्क्या खायला चक्क्या घरी गेली की बुक्क्या नाही एवढा पसारा नाही महाराज नाही ऐकत म्हणून मी तर कोणाला दारू पिऊ नका म्हणतच नाही महाराज का नाही पियत नका म्हणत म्हणतच नाही महाराज का म्हणत नाही येत एकच कारण महाराज तुम्ही पाहता का पिया बाबा या खाद जर म्हणला का तू या खिशातली पिलो का आम्ही त्या कुठं तोंडी लागतं महाराज दारू पिणाऱ्याच्या तोंडाला माणसाला लागायचं नाही मी तर लागतच नाही महाराज माझ्याकडे पहिली गाडी नव्हती भाऊ गाडी नव्हती मी एसटीने कीर्तनाला फिरायचो एसटीने कीर्तनाला फिरायचो आणि दारूवाल्याला काय लागतं बघा त्याला काही ओळख लागत नाही नजरांना नजर झाली किती रामराम घालित नाही घालव तर शाज येत आणि घातलं तर पुढं भांडलला मी ते एसटीने फिरायचो मी एका गावात कीर्तनाला जायचं एक आलं माझा आता आमचं झालं म्हणजे शेवटची गाडी नेमकं बाजाराचा दिवस त्या गावातल्या गाडीत बसलो भलाकारचा गाडीत मला जागा दे ना कुणी माझ्याकडे ती शोभनम ह्या असा अवतार माझा मी सरकलो पुढं उभा राहिलो मी गाडीत मला एसटी जागा दे ना कुणी एक माणूस गर्द्यातून उठला शिटवून आणि त्यानं मला गाडी जागेवर बसवलं त्याच्या का म्हणून नाना त्याला दया आली म्हणून बसले का नाही नाही त्याच्या शेजारी जे बसलो होतं का बाप्पा त्याला त्याचा फुल केलेला होता म्हणून वास येत होता म्हणून ते उठलं त्यानं मला बसिलं बरं मी बसलो तिथं बसल्याच्या नंतर जे पेलेलं होतं का ते काही शांत बसणार ते 4-2 मिनिटानं मही मांडी खाजी त्याचा एकदा बंद हात फेकून झाला तिसऱ्यांदा मला दादा माझी मांडी कशाला खाजी तू मला तुमची मांडी होय माझी मांडी कुठे गेली यायच्या मांड्या सापलं ना ते आपल्या गावात नाही महाराज कुणी आपल्या गावाचं नावच काय आपल्या गावाचं नावच काय आपल्या गावाचं नाव काय आहे त्याचा अर्थ कळला तुम्हाला ना नसी ना नसी ज्या गावात ना म्हणजे नामाची नशा आहे त्याचं नाव नानशी चला देवा विषय म्हणून आपल्याकडं नाही कोणी आपल्याकडं नाही कोणी आमच्याकडे जर सांगतो तुम्हाला महाराज आमचाही बाजार शुक्रवारचाच आहे रान्नीच्या बाजारात एक माणूस 10 रुपयाला महाराज
पेलन ती घरी येऊ लागलं येता येता ती गटरात पडला ज्या गटरात पडला का नेमकं सगळं गटर गावचं जे पाणी राहतं त्या गटरात पडलं ती आणि तिथं मुक्कामाची जागा कोणाची असती डुकराची सगळं आटोपलं असं हिवाळ्याचे दिवस होते डुकर आपलं संध्याकाळी झोपाल तिथे गेलं जागेवर त्याच्या जागेवर याचं रिझर्वेशन झालेलं होतं डुकरांनी त्याला ढुसणी दिली मला काही कळत ना डुकर ढुसणी द्यायला ते काही सरक न बाजूला पण डुकराला त्याच्या खिशातला वास आला महाराज खिशात त्याच्या होता पण ते दारू सोबत काय असतं ते काय असत असं वा टप्पूच्या टप्पू बुका आहे का पळाला ते फुटाण्याचा वास होता महाराज फुटाण्याचा वास आल्या बरोबर ते खिशातले फुटाणे हात केले त्याला वाटलं खालच्या खिशात असते म्हणून डुकराला पुन्हा ढुसणी दिली डुकराला ढुसणी दिली याची नशा उतरली याला वाटलं मी घरीच झोपलेलं म्हणून याने आळस द्याला आणि असं हात डुकराच्या पाठीवर टाकलं याला वाटलं मी घरीच झोपलेलं कोण चापी चापी डुकराची शेपून त्याच्या हातात आली ते पळल्या पळल्या म्हणते बाब्याची मा रोज बुतोडा घाली तुझी आजी निघस काय घातली एवढ्या खाली येतो आपण मग विचार करा येईन आपली सेवा कशी करावा कशी करावा या सोडून महाराज आहे का मालकाची सेवा जर पत्नीनं केली महाराज तर देवाचं भजन करायची गरज नाही ऐका कोणी केली ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले मला मालकाची सेवा केली काय ताकदवान होती महाराज अनुसूया पतिव्रतानारी होती तो का म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता एवढी ताकदवान पतिव्रता होती अनुसूया किती ताकदवान होती ऐका एक दिवस महर्षी नारदाने अनुसूयाच्या आश्रमात पाय टाकलं आणि पाहिलं एवढी ताकदवान होती रोजच ताजा अन्न आपल्या मालकाला देत होती ताजा अन्न म्हणजे सकाळी ते पेरायचं दुपारच्याला ते काढायचं आणि संध्याकाळी त्याला शिजवून खाऊ घालायचं हा नियम होता अनुसूया माताचा अनुसूया सकाळी साळ पेरायच्या दुपारच्याला ती साळ काढायच्या आणि तीच संध्याकाळी त्याला साळ आपल्या मालकाला खाऊ घालायच्या एक दिवस नारदाने ही खाल्ली साळ ती भात खाल्ला नारद गेले महाराज ब्रह्म लोकात गेले सत्य लोकात गेले विष्णूच्या पत्नीला महादेवाच्या पत्नीला आणि ब्रह्मदेवाच्या पत्नीला सांगितलं तुमच्यापेक्षा ताकदवान पतिव्रता आहे तीनही देवानं पाठवत तीनही देवाच्या पत्नीनं बायकानं पाठवलं महाराज देवाला पतिव्रत नष्ट करण्याकरता पण अधिकार एवढा होता महाराज नग्न अवस्थेत भोजन मागितलं अनुसूया मातेनं पाणी टाकलं अंगावरती ते बालक झाले बालक एवढे अधिकार कोणाची पत्नीची मालकाची सेवा केल्याच्या नंतर बाईची एवढी ताकद आहे म्हणून तुकोबारे म्हणतात अनुसूया मातेनं देवाचं भजन केलं नाही मालकाची सेवा केली देव मिळाला आता ऐका हनुमंतानं मालकाची सेवा केली देव मिळाला निळोबरायनं गुरुची सेवा केली देव मिळाला पुंडलिकरायनं मायबापाची सेवा केली देव मिळाला अनुसूयानं आपल्या पतीची सेवा केली देव मिळाला म्हणून तुकोबारे म्हणतात माझ्या दृष्टिकोनातून हीच तुझी पूजा Yeah.
سدي بولي مكي دوكابي اني كنجا دوكي مكاني سدي بولي هي بغون تاشي بوجاي سدي بولي مكاني بغون تاشي بوجاي كليو جمالا كليو جمالي موبايل نواتك ينترى لي انتي مانسالي شانستان سودكي كدي كوتو بولي لا لاوتي माणसं खरं बोलतात का या जगात नाही ज्ञानोबारा म्हणतात साज आणि मवाळ मितले आणि रसाळ शब्द जैसे कल्होळ अमृताचे माणसाने कसं बोललं पाहिजे सत्य बोललं पाहिजे मवाळ बोललं पाहिजे काही काही माणसं खरं बोलत आहेत काही काही माणसं खरं बोलत आहेत पण मवाळ भाषा नसती त्याची मवाळ भाषा नसती म्हणजे एखाद्या गावामध्ये एखाद्या गावामध्ये एखादं पोरग रुपवाने गोर गोमटे चांगलं तब्येतीनं गुटगुट येते पण त्याच्या डोळ्यात जरा फालटे डोळ्यात फालटं म्हणजे ते पाहत जलेबीकडं मागित लाडू कळलं का तुम्हाला त्याला काय म्हणतात आपल्याकडं मोठ्याने सांगा काय म्हणतात बांग तिरप टिचक आहे की नाही म्हणतात की नाही मग एखाद्या त्याचं नाव काही का असं आपण जर त्याला आवाज दिला ए भावड्या त्यानं नाहीच ऐकलं कोण म्हणत ए भावड्या नाहीच ऐकलं की आपण काय म्हणतो नाही का आपली भाषा मवाळ नाही खरंय पण आपली भाषा कशी आहे मवाळकीची नाही ज्ञानोबाऱ्या म्हणतात सत्य बोला खरं बोला मवाळकीचा सुद्धा गोडवा लावल्या आणि महाराज जुनं एक मन आहे जे गोड बोलत का जे गोड बोलत का त्याच काय इकत हुलगो इकत हांज्याच्या तोंडात गोडवा नाही का त्याच्या गव्हाला भाव लागत नाही आणि आता या युगाची एक जे चाललंय का आणि आमच्या संप्रदाय मध्ये सुद्धा तेच आलंय महाराज आता तेच आलंय भाऊ मला थोडस शोकांतिका वाटती आता कीर्तनकार लोक म्हणजे आम्ही लोक जे कीर्तनकार आमची जबाबदारी या भंगावरती बोलायची अर्धा तास नुसतं वर्णनच करतो आम्ही या काय मंडप तुमचा काय एक एक साऊंड उचलून न्या वाटतो नुसतं वर्णन करतात महाराज कशा करता म्हणजे वर्णन करता आपण कशा करता नाही हे वर्णन नसावं महाराज एवढं एवढं अधीन जायचं नाही साहेबराव महाराज सांगत असतात आमचे साहेबराव दादा म्हणायचे दोन माणसानं निर्भीड राहिलं पाहिजे दोन माणसानं एक डॉक्टर आणि दुसरा महाराज यानं निर्भीड राहिलं पाहिजे डॉक्टर जर मिळमिळ बोलायला लागला की पेशंट मरत महाराज जर बिघडला तर समाजाचं नुकसान होत म्हणून महाराजांनी अजिबात आपली लेवल कीर्तनातली सोडायची नाही उगं अमुक आले तमुक आले त्याच्यातच घंटा नाही घालत हा भंग पाहे ना पुन्हा मला येर नाही पुरला मला पुढे कीर्तन आहे हे कशाला घेतलं तू आपलं काही नाव ठेवायची नाही मी काही निंदा करत नाही कुणाची पण चला ऐका मग काय नाही सत्य बोलणं ही भगवंताची पूजा सत्य बोलणं म्हणजे काय सत्य तो सत्य तो सत्य तो विठ्ठला सत्य असणारा भगवंताचं जे नामस्मरण आहे सतत ते काय करायचं सतत ते भगवंताचं भजन करायचं मुखाने सत्य कसलाही प्रसंग येऊ द्या महाराज जीवनामध्ये फक्त सत्याची बाजू सोडू नका कसलाही प्रसंग येऊ द्या जीवनामध्ये फक्त सत्याची बाजू सोडू नका का कारण एक वाक्य सांगतो बघा एक वाक्य सांगतो बघा पाहती पांडव खंड वनवासी महाभारतातलं चरित्र महाराज पांडवांच्या घरी द्वारिकेचा राणा पांडवा घरी होता पण त्या पांडवांना रात्रंदिवस फक्त रडावं लागत होतो किती रडले पांडव किती दुःख होतो अखंड वनवासी ज्याच्यामध्ये खंडत नाही असा अखंड वनवास पांडवांना होता पण सत्य असणार विठ्ठलाचं नाव ते Oh, my God.
सत्य कर्मा भावे साय घातलिया भय नरका जाणे. एखाद्या वेळेला आपल्याला नरकात जावं लागलं तरी चालेल महाराज, पण सत्य असणारी बाजू सोडू नका. नका सोडू का? कारण सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नाही. पांडवांनी दुःख भोगलं महाराज, पण शेवटी विजय कुणाचा झाला? पांडवांचा. कारण सत्य त्यांनी सोडलं नाही. म्हणून सत्य असणार कर्म चालू आहे, याच्यामध्ये सहभागी व्हा. तू का म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य. महाराज बऱ्याच वर्षानं, बऱ्याच दिवसानं, बऱ्याच महिन्यानं हा सुयोग घडून आला. बऱ्याच दिवसानं, बऱ्याच वर्षानं, बऱ्याच महिन्यानं हा सुयोग घडून आला. गावाच ज्या वेळेला पुनर्वसन झालं, गाव जुनं सोडल्याच्या नंतर गावाचा विखुरलेपणा झाला, तेव्हापासून गावात अखंड हरिनाम सप्ताह समस्त ग्रामस्थांच्या वतीनं झाला नव्हता. या वर्षी हा योग भगवंताच्या कृपेनं आलेला आहे. म्हणून हे सत्य असणारं कर्म आहे, याला आपण सर्वांनी सहाय्य झालं पाहिजे. सर्वांनी म्हणजे ज्याला जी मदत या ठिकाणी करता येईल असं केलं पाहिजे. काय सांगावं महाराज, काय सांगावं महाराज. भविष्यामध्ये, भविष्यामध्ये ना जाणो ना जाणो भगवंताची आणि संतांची जर कृपा या गावावरती झाली तर जे जुन्या गावात होत होतं का, येणाऱ्या काळात ते याही गावात होऊ शकतं भविष्यामध्ये. विद्वान विद्वान कीर्तनकाराची अधिकारी महापुरुषांची कीर्तन आपण ऐकलेली आहे. महापुरुषांची कीर्तन, अधिकारी महात्म्यांची कीर्तन ऐकलेली आहे. मग भविष्यामध्ये तसेच साधूंचे पाय देखील या भूमीला लागतील. म्हणून या कर्माला सत्य कर्मा व्हावे साय. सत्याची बाजू टिकून ठेवा, सत्य सोडू नका. कारण ती काय आहे तर भगवान विष्णूची महापूजा. आणि शेवटचं सांगितलं महाराज, दुःखवी अनेकांच्या दुःखे, अनेकांचं दुःख दूर करण्याचा प्रयत्न करा, तीही भगवंताची पूजा आहे. या युगामध्ये काय झालं मी परवाच्या कथेत बोलून गेलो. आजच्या युगामध्ये माणसं स्वतःच्या सुखानं सुखी नाहीत. मला परवा दिवशी एक फोन येत होता, मागच्या दोन चार महिन्यात भाऊ एक फोन येत होता लातूरून, महाराज माझं पोट दुखतंय. आता मला लोकांना हे केस वाढल्यामुळे लोकांना वाटते मार झालं, कळतं का काय? लोक करतात फोन, महाराज माझं पोट दुखतंय, मला काहीतरी औषध सांगा. मी म्हणलं बघा, आयुर्वेदिक दुकानामध्ये तुम्ही जा आणि तिथे गेल्याच्या नंतर आडुळसा म्हणून एक बाटली भेटते, ती खोकल्याला चालतील, ती पोटालाही चालतील, घेऊन पा. त्यांनी सांगितलं 8 दिवस घेतली महाराज. मी म्हणलं एक काम करा, तुम्ही काय करा, काळा कुडा नावाचं एक आयुर्वेदिक औषध आहे ते घेऊन पा. त्यांनी सांगितलं तेही 8 दिवस पेलं. मग मी त्याला सांगितलं तुम्ही गुळण्याचा येल घ्या, त्याचा काढा घ्या. त्यानं म्हणलं महाराज 15 दिवस प्याला, पोट पोटत राहणार. मग मी त्याला म्हणलं लातूरला जा, एखाद्या चांगला जाऊ, म्हणजे सोनोग्राफी एक्सरे काढा. त्यानं सांगितलं सोनोग्राफी काढी, एक्सरे काढा, MRI काढा, काहीच निघण पण पोट राहीत ना. मग मी त्याला विचारलं नेमकं तुमचं पोट दुखत कधीपासून, तो मला शेजारच्यानं फटफटी घेतली तेव्हापासून. आपली शोकांतिका फक्त झाली महाराज काय. आणि तू बरे तर म्हणतात दुसऱ्यांचं दुःख दूर करण्याचा प्रयत्न करा. जे दुसऱ्यांचं दुःख दूर करतात का, त्या लोकाला देवाचं भजन करायची गरज नाहीये. म्हणून तर बघा ना, या महाराज, या भारताच्या, या महाराष्ट्राच्या मातीवरती आज कीर्तन आटोपल्याच्या नंतर आपण संध्याकाळी घरी जातो आणि आपल्या घरामध्ये अंथरुणावरती निवांत झोपतो. कोणामुळं? सीमेवरती डोळ्यात तेल घालून ते सैनिक जवान जागेत, त्यांच्यामुळे आपण झोपतोय. त्यांच्या घरात काय माळ आहे का? ते काय भजन कीर्तन करतात का? नाही, ते केवळ आणि केवळ आपलं दुःख दूर करण्याचा प्रयत्न करतात. म्हणून ते आजर आम्हाला झाले महाराज. किती वर्ष झाले पण आजही आपल्या डोळ्यात पाणी येतं. राजगुरु भगतसिंग, सुखदेव या लोकांचं नाव जर काढलं तर आपल्या डोळ्यात पाणी येतं. त्याचबरोबर ज्यांच्यामुळे हे कीर्तन भजन चालू आहेत, ज्यांच्यामुळे आपल्या कपाळावरती भगवा टिळा, डोक्यावरती टोपी आहे आणि मंदिरावरती कळस आहे, अंगणात आपल्या तुळस आहे, ते छत्रपती शिवाजी महाराज यांनी केवळ आणि केवळ आपलं दुसऱ्यांचं दुःख दूर करण्याचा प्रयत्न केला. म्हणून आजही 450 वर्ष झाले छत्रपतींना जाऊन, पण आजही त्यांचं नाव जिवंत. त्यांनी भजन कीर्तन नाही केलं, फक्त एकच काम केलं, दुखवी अनेकांच्या दुःखे. दुसऱ्यांचं दुःख पाहलं
की हत्तळ पायाच्या मस्तकाला जात होते म्हणून आज त्यांची आठवण येते. आणि एकच म्हणा वाटतं महाराज, एकच म्हणा वाटतं महाराज, नसता झाला तुम्ही महाराज, नसता झाला तुम्ही, नसते राहले मंदिरावरती कळस, नसता झाला तुम्ही तर नसते राहली मंदिरावरती कळस, नसती राहली अंगणामध्ये तुळस म्हणून महाराज, नसता झाला तुम्ही तर नसते राहले कुंकू कुणाच्या कपाळी आणि बाटल्या असते आमच्या मुळी बाळी म्हणून आजही आम्हाला म्हणावं असं वाटतं. अंधार परत चाललाय, प्रकाशाकरता दिवा पाहिजे आणि हिंदू धर्म अधोपतनाकडे चाललाय, फक्त आणि फक्त जिजाऊचा शिवा पाहिजे. अनेकांच्या दुःखे, अनेकांचं दुःख दूर करण्याचा प्रयत्न करा, तेही भगवंताची पूजा. या सहा नियमापैकी तुकोबार म्हणतात सहा पैकी एक का होईना धर्म, एक का होईना नियम, मी पाळेल मी करेल असा जर आपण निर्धार केला, निश्चय जर केला तर त्याचं फळ त्याला मिळेल. फळ जगद्गुरु तुकोबारे म्हणतात निश्चय करा, निश्चयाचं फळ मिळाल्याशिवाय राहत नाही महाराज, मिळत पण निश्चय पाहिजे. मग आपणही निश्चय केला पाहिजे, या सहा पैकी एक धर्म मी करेल, कुठलाही निश्चय करा त्याचं फळ मिळतं महाराज, त्याचं फळ मिळतं. ओ आपल्याकडे गोड दृष्टांत आहेत महाराज, गोड दृष्टांत आहेत, गोड दृष्टांत आहेत, अनेक दृष्टांत. एक खारुताई, एक खारुताई तितवी पक्षी आहे बारी, पिलाला जन्म दिला, चार पाच अंडे होते तिचे, समुद्राची लाट आली, त्या समुद्राने तिचे अंडे समुद्रात घेतले. ते संध्याकाळी आली पाहिलं तर आपले लेकर नाहीत, अंडे नाहीत. तिनं संकल्प केला, निश्चय केला, काय समुद्र उपसायचा ना आपले अंडे. महाराज शेवटी समुद्र प्रसन्न झाला, सोन्याचे दिले, तिनं सांगितले हे माझे नाही, ओरिजिनलच घेतले. का समुद्रातलं पाणी बाहेर काढण्याची ताकद होती का तिच्यात? नव्हतीच. पण तिनं निश्चय केला. म्हणून कुठल्याही गोष्टीचा निश्चय करा, कुठल्याही गोष्टीचा, त्याचं फळ मिळतं महाराज, गोड आहे त्याचं फळ मिळतं. म्हणून खूप बरं म्हणतात निश्चयाचे बळ
तुका म्हणे तिची फळ हीच विष्णूची महापूजा अनुभव नाही तुझ्या ज्ञानेश्वर स्वामी काज गुरु भक्ती पितृ वचन शिवापती ही तर विष्णूची महापूजा अनुभव नाही तुझ्या किती वाजले पावणे 11 झाले हो अभंगाचा भावार्थ संपला आपली वेळ 15 मिनिटं पुढे गेल्याबद्दल या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो माझ्या वाणीला मी पूर्णविराम देतो नुणते पुरते अधिकते सरते करून घ्यावे तुमचे विनवितसे पायाच्या प्रसादे काही बोलिलो विनोदे मद क्षमा करणे सुनती नोहे अंग होत युक्ती नोहे हा उपदेश तुमचे बडबडिलो शेष तुमच्या कृपेचे पोषणे जन्मो जन्मी तुका म्हणे ऐका उपस्थित असणारे सर्व हरिभक्तीपरायण महाराज मंडळी त्या सर्वांच्या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने मीही चरणावरतीने तमस्तक होतो आणि ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे ऋण निर्देश त्याचबरोबर आजचे अन्नदाते होते रमभाऊ जायकोजी निर्वळ उद्याचे अन्नदाते आहे श्री अनिल पुंडलिकराव बादाडे व बादाडे बादाडे परिवार यांचं उद्याचं अन्नदान आहे उद्याचे सर्व कार्यक्रम वेळेत पार पडतील त्याचबरोबर उद्या 8:30 ते 10:30 या वेळेमध्ये श्री हरिभक्तीपरायण गुरुवर्य रामायणाचार्य खूप विद्वान व्यक्ती महत्व आहे महाराज पांडुरंगजी महाराज शितोळे शास्त्री यांचं उद्या कीर्तन होणार आहे या कीर्तनाचाही सर्वांनी लाभ घ्यायचा आहे आलेले